नमस्कार, किसान टेक्निक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत। आज आपण बघणार आहोत कापूस मार्केट रिपोर्ट। व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, आपण किसान टेक्निक्स या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राइब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि एकदा व्हिडिओला लाईक अवश्य करा। चला तर बघूया आज आलेला संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव। पहिली बाजार समिती आहे जालना बदनापूर। आवक आलेली आहे 3328 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5232 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5353 रुपये। अमरावती आवक आलेली आहे 3 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5100 रुपये। सावनेर आवक आलेली आहे 5300 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5125 रुपये। राळेगाव आवक आलेली आहे 8000 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5175 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5200 रुपये। राजुरा आवक आलेले आहे 1555 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5065 रुपये। भद्रावती आवक आलेले आहे 2765 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4925 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5188 रुपये। वडवणी आवक आलेली आहे 2653 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5140 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5355 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5255 रुपये। आरवी आवक आलेली आहे 3500 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5100 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5150 रुपये। पारशिवनी आवक आलेली आहे 324 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5100 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5125 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5115 रुपये। परभणी आवक आलेली आहे 750 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4700 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5110 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5000 रुपये। कळमेश्वर आवक आलेली आहे 2592 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5060 रुपये। जाफराबाद आवक आलेली आहे 266 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4900 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5026 रुपये। अकोला आवक आलेली आहे 2846 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5350 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5400 रुपये। अकेला बोलगाव मंजू आवक आलेली आहे 913 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5350 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5400 रुपये। उमरेड आवक आलेली आहे 854 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4950 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5065 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5000 रुपये। देऊळगाव राजा आवक आलेली आहे 2000 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5170 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5100 रुपये। वरोरा आवक आलेली आहे 3111 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5170 रुपये, सर्वसाधारण दर आहे सर्वसाधारण दर आहे 4985 रुपये। वरोरा माडेली आवक आलेली आहे 2926 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5125 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4963 रुपये। वरोरा खंबाडा आवक आलेली आहे 2069 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4975 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5445 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5390 रुपये। काटोल आवक आलेली आहे 170 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4900 रुपये। वर्धा आवक आलेली आहे 1550 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4850 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5050 रुपये। किल्ले धारूर आवक आलेली आहे 5851 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5255 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5350 रुपये। हिमायतनगर आवक आलेली आहे 30 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4900 रुपये। पांढरकवाडा आवक आलेली आहे 4600 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5303 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5400 रुपये। मांडल आवक आलेली आहे 271 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 4913 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5070 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4971 रुपये। पुलगाव आवक आलेली आहे 6700 क्विंटलची। कमीत कमी दर आहे 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5450 रुपये,
सर्वसाधारण दर आहे 5,350 रुपये. सोनपेठ आवक आलेली आहे 194 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 4,800 रुपये. जास्तीत जास्त दर आहे 4,950 रुपये. सर्वसाधारण दर आहे 4,900 रुपये. धन्यवाद.